कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. गोकर्ण महाबळेश्वर मंदिरात वार्षिक रथोत्सव उत्साहात संपन्न. कारवार. गोकर्ण हिंगा महाबळेश्वर मंदिरात उपाधिवंताकडच्यान दर वर्सा आयोजित जावचो रथोत्सव अक्षय तृतीया दिवसाक सोमार सांजेर मोठ्या उत्साहात पार पडलो. सांजेर मंदिरात विशेष पूजा आणि धार्मिक विधी संपन्न झाल्यानंतर श्रीदेवांच्या मूर्तीची रथातल्यान भव्य मिरवणूक काढली. नंतर श्रीदेव रथारूढ झाल्यानंतर रथ व्यंकटरमण देवालयापर्यंत होऊन परत मंदिराकडे आयलो. हर हर महादेवच्या जयघोषात भाविकांनी रथ ओढून आनंद व्यक्त केलो. या वेळार मंदिर व्यवस्थापन समितीचे सदस्य, व्यवस्थापक, कर्मचारी वर्ग तसेच उपाधिवंत मंडळाचे पदाधिकारी, सदस्य आणि भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाले. तुमगेले स्वप्न आसा हॉटेल व्यवस्थापना क्षेत्रात करिअर करची तर तुमच्यासाठी असा एक उत्तम संधी जेस्टो अकॅडमी. तुमगेल्या यशस्वी करिअरची सुरुवात करा. गोव्यातलो जेस्टो कुलिनरी आणि हॉस्पिटॅलिटी अकॅडमी 20 वर्षांपेक्षा जास्त अनुभव आणि विश्वास हिंग उपलब्ध असा. 3 वर्षाचो ॲडव्हान्स डिप्लोमा, 1 वर्षाचो डिप्लोमा आणि 6 महिन्याचे सर्टिफिकेशन कोर्सेस. फूड प्रोडक्शन, बेकरी, फ्रंट ऑफिस, हाऊसकीपिंग आणि बारटेंडिंग सारख्या वेगवेगळ्या क्षेत्रात विशेष प्रशिक्षण. शिका आणि कमया 100% नोकरी आणि उद्योगाचो प्रत्यक्ष अनुभव. मडगाव आणि डोनापावला हांगा सुसज्ज कॅम्पस. अधिक माहितीसाठी स्क्रीनाचेर दिल्ल्या नंबराचेर आजच संपर्क करा. हळियाळ हिंगा मोठ्या प्रमाणात स्फोटक जप्त. 72 जिलेटिन आणि 50 डेटोनेटर जप्त. कारवार. हळियाळ तालुक्यात मोठ्या प्रमाणात स्फोटक जप्त केली घटना घडली. 72 जिलेटिन कांड्या सहित 50 डेटोनेटर जप्त केली. स्कूटीतल्यान वाहतूक करताना पोलिसांनी ही कारवाई केली. स्फोटक वाहतूक करच्या आरोपीक पोलिसांनी ताब्यात घेतले. हळियाळ तालुक्यात तेंगनळी क्रॉसालागी ही घटना घडली. धारवाडांचो नागराज नावाच्या व्यक्तीक अटक केली. बॉम्ब निष्क्रिय पथकांच्यान तपासणी करून स्फोटक सुरक्षित जप्त केली. हळियाळ पोलीस ठाण्यात हो गुन्हो नोंद केला. लग्नाची तयारी सुरू असलेल्या डॉक्टराली हत्या. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्यात शिरसी हिंगा धक्कादायक घटना घडली. लग्नाची तयारी सुरू असलेल्या डॉक्टरची हत्या करच्या आरोपीक पोलिसांनी भांगरासहित अटक केली. या प्रकरणात शिवमोगा हांच्या 68 वर्षाच्या पांडुरंग नाईक हेमका अटक केली. हत्या झालेली व्यक्ती शिरसी हांचो KHB कॉलनीचो रहिवासी डॉक्टर रमेश कलगुटकर वय 51 असे कळून आयला. प्राथमिक तपासानुसार आरोपी मंजुनाथ हो डॉक्टराकडे बऱ्याच वेळा उपचारासाठी येतालो. हजेन ओळख झाली आणि ही ओळख पुढे मैत्रीत बदलली. डॉक्टर तेमका घरा बी घेऊन वतालो अशी माहिती मेळ्ळा. डॉक्टराच्या लग्नाच्या निमित्तान अलीकडेच बँकांतल्यान भांगर कान हाडिले. ही खबर कळिल्लो आरोपी विश्वास संपादन करून घरातूच थांबिलो असे सांगते आसात. घटनेच्या रात्री डॉक्टर न्हिदेत असताना आरोपीन शस्त्रान हल्लो करून डॉक्टराली हत्या केली आणि घराक कुलूप लावून तो फरार झालो. घटना घडल्यानंतर 24 तासां भितर शिरसी मार्केट पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यान आरोपीक अटक करून चोरी केल्ले भांगर जप्त केले. या प्रकरणाचो फुडलो तपास सुरू आसा. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगम स्नान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय.
एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्याला भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. हिरेगुत्तीत महामार्ग प्राधिकरण आणि IRB विरोधात नागरिक आक्रमक. गोकर्ण. हिरेगुत्ती इंगा चौपदरी राष्ट्रीय महामार्ग कामात मूलभूत सुविधा न देता मनमानी पद्धतीने काम सुरू असल्याचे आरोप करत ग्रामस्थांनी संताप व्यक्त केलं. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि IRB इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपर्स कंपनीच्या विरोधात आंदोलन करणं काम तातडीने थांबवण्याची मागणी केली. श्रीकांत नाईक यांनी सांगितले की संबंधित अधिकाऱ्याने जागाचेर येऊन नकाशासहित पुराय माहिती दिवची ना तर रस्ता बंद आंदोलन करतले असो इशारो दिलो. नागरिकांना सेवा रस्तो, गटार, रस्त्यावेले दिवे, बस थांबा, संपर्क रस्तो, विद्यार्थ्यांसाठी सुरक्षित मार्ग आणि पुलालगी संरक्षण भिंत उभारची मागणी केली. मागणी मान्य जातेपर्यंत काम थांबवचे अशी भूमिका ग्रामस्थांनी घेतली. ಎಲ್ಲಿಯವರೆಗೆ ಹೋರಾಟ ಎಲ್ಲಿಯವರೆಗೆ ಹೋರಾಟ नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज असलेल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्यापाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळते एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.